Article 15 provides that the prohibition of discrimination on the grounds of religion, race, caste, sex, or place of birth. This is a prohibition or a prohibitory order which is issued against the state, or this is a positive liability imposed on the state which is defined under Article 12. Any authority which is acting in the capacity of state shall not discriminate. आता हे डिस्क्रिमिनेशन कोणामध्ये करायचं आहे? द स्टेट शाल नॉट डिस्क्रिमिनेट टू एनी सिटीजन. काय म्हटलं त्यांनी खाली 15 सब क्लोज 1 मध्ये काय म्हटलेलं आहे? द स्टेट शाल नॉट डिस्क्रिमिनेट अगेन्स्ट एनी सिटीजन. नाव आर्टिकल 14 वॉज अवेलेबल टू द पर्सन, दॅट इज सिटीजन एज वेल एज नॉन सिटीजन कॅन टेक द बेनिफिट ऑफ आर्टिकल 14, बट आर्टिकल 15 इज अवेलेबल to only citizen. Means the state can discriminate non-citizen or the person who is not a citizen of India. Okay, the state shall not discriminate against any citizen on grounds only of religion, race, caste, sex, place of birth, or any of them. Manje state is bound that the state shall not discriminate against any citizen. Provide karnat yetil ekada kayda dware. For example, Citizenship Act, Citizenship Amendment Act. Now, the state can discriminate the person who is a citizen of India and the person who is not a citizen of India. And therefore, CAA, that is a Citizenship Act or the Citizenship Amendment Act, is a constitutionally valid. It is not barred by Article 14 or Article 15. मला मागच्या लेक्चर मध्ये काही जणांनी प्रश्न विचारला होता, whether CAA is affected by Article 14. Then no, the CAA is a discrimination on the basis of citizenship and it is allowed by Article 15 sub clause 1. You can discriminate between citizen and non-citizen. Means the state shall not discriminate against any citizens. In other words, it means the state can discriminate against any non-citizen. The state can discriminate against any citizen, any non-citizen as such. Okay. But on grounds only of. Now, there are many case laws decided by the Supreme Court interpreting the word only of. Means the state cannot discriminate only on the ground of religion, race, caste, sex, place of birth, or any of them. And the Supreme Court in many such cases has said, means it means that the state can discriminate against any citizen on grounds of religion and race, or religion and caste, or caste and sex, or sex and place of birth. Means only on single ground, that is a religion, race, caste. फक्त एका सिंगल ग्राउंडच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन करता येणार नाही. मग याचा अर्थ असा आहे का की एकापेक्षा जास्त ग्राउंडच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन करता येईल? असं त्यांनी आर्टिकल 15 मध्ये एक क्वेश्चन सुप्रीम कोर्टासमोर अनेक केस लॉस मध्ये रेज करण्यात आला आणि मग सुप्रीम कोर्टाने सांगितलं येस, द स्टेट कॅन डिस्क्रिमिनेट. आता हे आर्टिकल 16 मध्ये येतं, म्हणजे नाव आर्टिकल 15(1) हॅज टू बी रीड इन द लाईट ऑफ आर्टिकल 16. आर्टिकल 16 मध्ये काय केलेलं आहे? प्रोटेक्शन ऑफ एम्प्लॉयमेंट किंवा प्रोव्हिजन फॉर एम्प्लॉयमेंट, पब्लिक एम्प्लॉयमेंट प्रोव्हाइड केले. मग जर एखादा महाराष्ट्राचा नागरिक आहे, मग राज ठाकरे म्हणतात की भूमिपुत्रांनी न्याय मिळायला पाहिजे. कशासाठी? तर नोकरीमध्ये किंवा शिक्षणामध्ये त्यांना जास्त माप दिलं पाहिजे, झुकतं माप दिलं पाहिजे. इट मीन्स द स्टेट कॅन डिस्क्रिमिनेट ऑन मोर दॅन वन ग्राउंड. एकापेक्षा जास्त ग्राउंडवर ते काय करू शकतात? डिस्क्रिमिनेट करू शकतात. फॉर एक्झाम्पल, प्लेस ऑफ बर्थ, जे महाराष्ट्रात जन्माला आले किंवा महाराष्ट्रात जन्माला आलेले नाही. फॉर एक्झाम्पल, एमएस कॅटेगरी स्टुडंट, महाराष्ट्र स्टेटचे स्टुडंट, आणि ओएमएस स्टुडंट. ओएमएस म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र स्टेट जे काही स्टुडंट आहेत ते. है ना, तुम्ही सगळे आता सीईटी प्रोसेस मधून आलेले आहेत, तुमच्या समोर हे ताजं उदाहरण आहे, अगदी फ्रेश एक्झाम्पल आहे. दॅट द डिस्क्रिमिनेशन कॅन बी मेड ऑन द बेसिस ऑफ प्लेस ऑफ बर्थ. Whether discrimination can be made on the basis of sex? So yes,
प्लेस ऑफ बर्थ अँड सेक्स दोन घेतलेले आहे, आणि म्हणून रिझर्वेशन करताना बॉईज अँड गर्ल्स सेपरेट मेरिट लिस्ट लावलेली आहे, सेपरेट मेरिट त्या ठिकाणी डिस्प्ले होत आहे आपल्याला. मीन्स इन अदर वर्ड्स, आता या ठिकाणी थोडस तुम्हाला कन्फ्युजन होईल म्हणून मी अजून आर्टिकल 15 शिकवायला घेतलेलं नाहीये. दिस इज अ जस्ट डिस्कशन आय एम मेकिंग विथ यू. ओके, आर्टिकल 15 प्रोव्हाइड द स्टेट शाल नॉट डिस्क्रिमिनेट अगेन्स्ट एनी सिटीजन ऑन ग्राउंड ओनली ऑफ हा जो शब्द आहे म्हणजे एकापेक्षा जास्त ग्राउंडच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन केलं जाऊ शकतं, मात्र फक्त रिलीजनच्या आधारावर, फक्त रेसच्या आधारावर, फक्त कास्टच्या आधारावर, प्लेस ऑफ बर्थ किंवा सेक्स किंवा एनी एक सिंगलच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन केलं जाऊ शकत नाही. यू कॅन, इट मीन्स इन अदर वर्ड्स द अदर साइड ऑफ द कॉइन इज यू कॅन मेक डिस्क्रिमिनेशन ऑन मोर दॅन वन ग्राउंड. ओके, नाऊ आर्टिकल 15 सब क्लॉज 2, इट प्रोव्हाइड्स दॅट नो सिटीजन, अगेन दिस प्रोव्हिजन इज ऍप्लिकेबल टू सिटीजन, no citizen on grounds only of, again where the word come, only of म्हणजे एका ग्राउंडच्या आधारावर, only of, no citizen on grounds only of religion, race, caste, sex, place of birth or any of them, comma, no citizen shall be subject to any disability, liability, restriction or condition. These three duties has been imposed on the state, that the state shall not make any person disabled, make any citizen liable, make any citizen restricted or make any citizen condition. कुठल्याही प्रकारचं डिसॅबिलिटी लावता येणार नाही, लायबिलिटी इम्पोज करता येणार नाही, रेस्ट्रिक्शन्स म्हणजे मर्यादा घालता येणार नाही किंवा कंडिशन कुठली अट शर्त ठेवता येणार नाही. कशासाठी? विथ रिगार्ड टू फर्स्ट ऍक्सेस टू शॉप्स, पब्लिक रेस्टॉरंट्स, हॉटेल्स and places of public entertainment. हे places हे palace झालं इथं. Places of public entertainment म्हणजे ज्या जागा सार्वजनिक वापराच्या आहेत त्या ठिकाणी कुठल्याही नागरिकाला त्याच्या धर्म, पंथ, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर त्याला भेदभाव करता येणार नाही. आता ही कशासाठी घेतली स्पेशल प्रोव्हिजन आर्टिकल 15 सब क्लॉज 2? आपल्यामध्ये जे स्पृश्य अस्पृश्य वंचित घटक, सवर्ण घटक किंवा दलित घटक आणि लोअर कास्ट अँड अप्पर कास्ट हा जो काही कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशन भारतामध्ये होतं ते होऊ नये किंवा ते इथून पुढे कमी व्हावं म्हणून आर्टिकल 15 सब क्लॉज 2 ची प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे. काय म्हटलं आर्टिकल 15 सब क्लॉज 2 ए मध्ये? की नो सिटीजन शॅल बी डिनाईड, नो सिटीजन शॅल बी डिसेबल, नो सिटीजन शॅल बी लायबल फॉर रेस्ट्रिक्शन ऑन द ग्राउंड्स ऑफ रेस, रिलीजन, कास्ट, सेक्स, प्लेस ऑफ बर्थ. कशासाठी? एक्सेस टू शॉप्स, सार्वजनिक दुकानं जे काय आहे, डी मार्ट आहे, एन मार्ट आहे किंवा बिग बाजार आहे किंवा कुठलंही एखादं सार्वजनिक दुकान आहे, ते शॉप्स जे शॉप्स अँड लायसन्स ऍक्ट खाली ज्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, ज्यांना शॉप ऍक्ट लायसन्स मिळालेलं आहे ते शॉप्स. पब्लिक रेस्टॉरंट्स, सार्वजनिक खानावळी ज्या आहेत तिथे सर्व जणांना खानावळ दिली जाते, प्रायव्हेट किंवा खासगी खानावळी असेल, ब्राह्मणांसाठी वेगळ्या, जैनांसाठी वेगळ्या, मराठ्यांसाठी वेगळ्या, तर तिथे कदाचित रेस्ट्रिक्शन लावलं जाऊ शकतं, तिथे कदाचित डिसेबिलिटी लावली जाऊ शकते. मात्र जर पब्लिक रेस्टॉरंट असतील अँड हॉटेल्स अँड रेस्टॉरंट ऍक्ट खाली जर त्यांचं रजिस्ट्रेशन झालं असेल, तर हॉटेल्स अँड प्लेसेस ऑफ पब्लिक एंटरटेनमेंट, पब्लिक एंटरटेनमेंट फॉर एक्झाम्पल थिएटर असेल, नाट्यगृह आहे किंवा एखादा टाउन हॉल आहे, तर त्या ठिकाणी जे सार्वजनिक मनोरंजनाचे जे ठिकाणं आहेत किंवा गार्डन आहे अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारची एंट्री रेस्ट्रिक्ट करता येणार नाही. किंवा सेकंड थिंग, द यूज ऑफ वेल्स, टँक्स, बाथिंग घाट्स, रोड्स अँड प्लेसेस ऑफ पब्लिक रिसॉर्ट. कुठले कुठले? यूज ऑफ वेल्स म्हणजे विहीर, पाणी भरण्याचे जे काही ठिकाणं आहेत, तलाव असेल, पाणी भरण्याचे ठिकाणं असेल, त्या ठिकाणी तू वंचित घटकाचा आहे, तू येऊ नको, पाणी पिऊ नको, किंवा तू अमुक अमुक जातीचा आहे, तुला पाणी मिळणार नाही, असं करता येणार नाही किंवा त्या ठिकाणी रेस्ट्रिक्शन इम्पोज करता येणार नाही. बाथिंग घाट्स, है ना, लोक आधी नदीवर जायचे आंघोळीला आणि नदीवर घाट असायचे, तिथे आंघोळीचे घाट तयार केलेले असायचे, स्नानगृह तयार करण्यात आलेले असायचे, त्या ठिकाणी देखील डिस्क्रिमिनेशन करता येणार नाही. किंवा रोड्स, सार्वजनिक रस्ते जे असतील ते, आणि अँड प्लेसेस ऑफ पब्लिक रिसॉर्ट, की सार्वजनिक
रिसॉर्ट जे काही आहेत किंवा ज्याला आपण गार्डन म्हणतो, बाग बगीचा म्हणतो, उद्यानं असेल, म्युझियम असेल, असे जे काही पब्लिक रिसॉर्ट आहे त्या ठिकाणी देखील रेस्ट्रिक्शन करता येणार नाही किंवा लायबिलिटी किंवा डिसॅबिलिटी करता येणार नाही. की जे द वेल्स टँक्स बाथिंग गार्ड्स रोड्स अँड प्लेसेस ऑफ पब्लिक रिसॉर्ट की जे मेंटेन होली ऑर पार्टली आउट ऑफ स्टेट फंड्स, की जे राज्याच्या फंड मधून तयार करण्यात आलेले आहे, सार्वजनिक वापराचे आहेत किंवा सार्वजनिक संपत्ती म्हणून ज्यांना घोषित करण्यात आलेला आहे, अशा ठिकाणच्या सगळ्या वेल्स टँक्स बाथिंग गार्ड्स रोड्स अँड प्लेसेस ऑफ पब्लिक रिसॉर्ट आर फ्रीली अवेलेबल टू ऑल सेक्शन्स ऑफ द सोसायटी, ओके, ऑर डेडिकेटेड टू द यूज ऑफ द जनरल पब्लिक. लोकार्पण सोहळा केला जातो एखाद्या रस्त्याचा, हायवेचा किंवा फ्लायओव्हरचा, पब्लिक जे काही रिसॉर्ट असतील त्याचा, आणि एकदा ते लोकार्पण केलं गेलं की सर्व लोकांना ते खुलं आहे, आणि सर्व लोकांना इन द सेन्स टू द ऑल सेक्शन्स ऑफ द सोसायटी, टू ऑल कास्ट, टू ऑल प्लेस पर्सन्स ऑफ ऑल रिलीजन, सगळ्यांसाठी ते मुक्त असणार आहे आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिमिनेशन करता येणार नाही. ओके, दिस इज प्रोव्हाइडेड अंडर आर्टिकल 2 सब क्लॉज बी. Now, sub-provision of Article 15, sub-clause 1 and sub-clause 2 are general in nature. They are providing a mandatory prohibition on the state. Now, Article 15, sub-clause 3. This is a special provision. Article 15, sub-clause 3 says that nothing in this article means, in this Article 15, nothing in this article shall prevent the state from making any special provision for women and children. Mahila ani balakan karta kahi special provision banavle jau shaktat. Now why it is said nothing in this article? Because Article 15 sub clause 1 and Article 15 sub clause 2 says that the state shall not discriminate against any citizen on grounds of race, caste, sex. Ita sex matlele hai, mhanje lingavar lingacha adhare bhedbhav karta yenar nahi, matra ithe tyanni kay kele, special provision for a woman, म्हणजे मेन अँड वुमेन, दिस टू डिस्क्रिमिनेशन हॅज बीन मेड बाय द स्टेट अँड इट इज अलाउड. अँड चिल्ड्रन, दॅट इज द प्लेस ऑफ बर्थ अँड सेक्स ऑल्सो, दी डिस्क्रिमिनेशन कॅन बी मेड फॉर द पर्पज ऑफ प्रोटेक्शन, फॉर द पर्पज ऑफ मेकिंग एनी स्पेशल प्रोव्हिजन फॉर वुमेन चिल्ड्रन. आणि म्हणून मंजुमिना जस्टिस ऍक्ट असेल किंवा प्रोटेक्शन ऑफ वुमेन फ्रॉम डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट असेल, PCPNDT ऍक्ट, all these laws provides a special protection to the women and children. Kiva section 125 CRPC madhe maintenance provision asel, domestic violence madhe act madhe keleli special provision asel, custody order, maintenance order, kiva residential order, relief he je kay provide kele ahe, he kasha sathi? The women and children are considered as a vulnerable sections of the society. वल्नरेबल म्हणजे ज्यांच्या अधिकारांचं हनन किंवा ज्यांचे अधिकार सहज हिरावले जाऊ शकतात, हिरावून घेतले जाऊ शकतात, असे कोण आहे समाजामध्ये? तर दलित, वंचित हे घटक आहेत, त्याच्याच बरोबर वुमेन अँड चिल्ड्रन देखील आहे. वुमेन अँड चिल्ड्रन ही कुठल्याही समाजातली असो, मराठा असेल, ब्राह्मण असेल, म्हणजे कुठल्याही समाजातली, तरी देखील त्या स्त्रीला सातत्याने इतिहास आपण बघतो की तिला उपेक्षिताचं स्थान मिळालेलं आहे, आणि म्हणून आपण वुमेन्स डे वगैरे साजरा करतो. The special provision can be made for women and children. The state can make the law for the purpose of protection of women and children. इथे स्टेटला काय करण्यात आलेलं आहे, अधिकार देण्यात आलेला आहे टू मेक अ स्पेशल लॉ फॉर द प्रोटेक्शन ऑफ वुमेन अँड चिल्ड्रन. अँड आर्टिकल 15 सब क्लॉज 4 की ज्याच्या आधारे रिझर्वेशन सगळ्यांना दिलं जातं, नथिंग इन दिस आर्टिकल द स्टेट कॅन नॉट मेक डिस्क्रिमिनेशन, असं म्हटलंय की नाही, तर त्याला हे एक्सेप्शन लावलेलं आहे. सब क्लॉज 3 अँड सब क्लॉज 4 आर एक्सेप्शन्स टू सब क्लॉज 1 अँड सब क्लॉज 2 अँड स्पेशली सब क्लॉज 1. नथिंग इन दिस आर्टिकल म्हणजे या आर्टिकल 15 मधला, त्याचबरोबर नथिंग इन क्लॉज 2 ऑफ आर्टिकल 29. नाउ आर्टिकल 29 सब क्लॉज 2 इज द प्रोटेक्शन ऑफ इंटरेस्ट ऑफ मायनॉरिटी, दॅट इज अ रिलीजियस मायनॉरिटी अँड लिंग्विस्टिक मायनॉरिटीला काही अधिकार देण्यात आलेले आहे, टू एस्टॅब्लिश अँड ऍडमिनिस्टर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन ऑफ देअर चॉईस, असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आर्टिकल 29 सब क्लॉज 2 मध्ये. तर ते आर्टिकल 29 सब क्लॉज 2 असेल किंवा आर्टिकल 15 सब क्लॉज 4 असेल, दे कॅन नॉट प्रिव्हेंट द स्टेट, मीन्स द स्टेट इज फ्री. कशासाठी?
for making any special provision for the advancement of any social and educational backward classes. ACBC है ना, मराठा आरक्षण जो आता ज्वलंत मुद्दा चालू आहे. हा आर्टिकल 15(4) वर आहे की द पर्सन ऑर द कास्ट ऑर द क्लास हु इज सोशल अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास फॉर द वेलफेअर ऑफ दॅट कास्ट फॉर द वेलफेअर ऑफ दॅट क्लास अ स्पेशल प्रोव्हिजन कॅन बी मेड अँड ऑल्सो द पर्सन हु इज ऑफ शेड्यूल कास्ट अँड शेड्यूल ट्राईब्स म्हणजे एसईबीसी किंवा एससी एसटी असेल तर यांच्या प्रोटेक्शन साठी स्पेशल प्रोव्हिजन केली जाऊ शकते किंवा स्पेशल एनॅक्टमेंट ही केली जाऊ शकते हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, मीन्स आर्टिकल 15 प्रोव्हाइड्स अ प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन टू वुमेन अँड चिल्ड्रन अँड एज वेल एज टू एनी पर्सन बिलॉंगिंग टू सोशल अँड एज्युकेशन बॅकवर्ड क्लास ऑर अ सिटीजन बिलॉंगिंग टू एससी दॅट इज शेड्यूल कास्ट अँड द एसटी दॅट इज अ शेड्यूल ट्राईब्स. प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशनचा अर्थ काय होतो की पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन फॉर द पर्पज ऑफ वेलफेअर स्टेट इट इज नेसेसरी टू मेक अ स्पेशल प्रोव्हिजन इट इज नेसेसरी टू गिव अ प्रोटेक्शन टू सर्टन कास्ट अ प्रोटेक्शन टू सर्टन क्लास ऑफ द सोसायटी बिकॉज फ्रॉम द पिरियड ऑफ हिस्ट्री देअर राईट्स आर व्हायोलेटेड अँड सो दॅट टू ब्रिंग देम इन द मेन स्ट्रीम ऑफ द सोसायटी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरता समाजातले असे जे काही दलित वंचित शोषित घटक आहेत त्यांना काही विशेष अधिकार स्पेशल प्रोटेक्शन त्या ठिकाणी संविधानाने दिलेले आहेत कॉन्स्टिट्यूशन मध्ये दिलेले आहेत आणि ह्या आर्टिकल 15(3) आणि आर्टिकल 15(4) नुसार जे जे काही रिझर्वेशनच्या प्रोव्हिजन्स आहेत ज्या ज्या काही स्पेशल प्रोटेक्शनच्या प्रोव्हिजन आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. ओके, आर्टिकल 15(1) अँड (2) प्रोव्हाइड्स अ जनरल ड्युटी ऑन द स्टेट दॅट द स्टेट शाल नॉट डिस्क्रिमिनेट अगेन्स्ट एनी पर्सन ओनली ऑफ ऑन द ग्राउंड ओनली ऑफ रिलीजन रेस कास्ट सेक्स प्लेस ऑफ बर्थ ऑर एनी ऑफ देम. म्हणजे किती झाले ते 1, 2, 3, 4, 5 आणि 6 सहा प्रकारचे ग्राउंड दिलेले आहेत याच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन केलं जाऊ शकत नाही. मात्र एकापेक्षा अधिक ग्राउंडच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन केलं जाऊ शकतं का? तो हो, केलं जाऊ शकतं असं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने काही केसेस मध्ये म्हटलेलं आहे. देन याच्या व्यतिरिक्त जे आहे, सपोज इफ द प्लेस इज ऑफ प्रायव्हेट वर्शिप किंवा प्रायव्हेट फंड मधून चालवले जात असेल, प्रायव्हेट असेल तर त्या ठिकाणी डिस्क्रिमिनेशन करता येईल का? हो, करता येईल. प्रायव्हेट रेस्टॉरंट आहे तर डिस्क्रिमिनेशन करता येईल का? हो, करता येईल. म्हणजेच काय तर त्या ठिकाणी प्रायव्हसी जो आहे तो देखील प्रोटेक्ट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे किंवा जे खासगी अधिकार आहेत त्याचं देखील प्रोटेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र जिथे स्टेट फंड आहे किंवा स्टेटने मेंटेन केलेला आहे किंवा स्टेट या नोशन खाली जिथे येते त्या ठिकाणी मात्र सगळ्यांना मुक्त संचार असला पाहिजे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जाती व्यवस्था किंवा धर्मावर आधारित डिस्क्रिमिनेशन करता येणार नाही किंवा मर्यादा घालता येणार नाही हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, दिस इज व्हॉट वी हॅव डिस्कस आर्टिकल 15. नाव दिस इज अ जनरल डिस्कशन ऑन आर्टिकल 15. आय होप दिस इज क्लिअर.